आपले स्वागत आहे। आज आपण अँग्युलर मोमेंटमचं एक्सप्रेशन पाहणार आहोत। या अगोदर मित्रो मी काही बेसिक कन्सेप्ट सांगतो, कसे बेसिक क्लिअर झाले पाहिजे, मजा येईल तुम्हाला, त्याच्याशिवाय एक्सप्रेशनची चव नाही येणार। तेव्हा लक्षात ठेवा, मी सांगत का ते मन लावू नये का, कशा डेफिनेशन तयार होतात ते आज मी तुम्हाला ट्रिक शिकवणार आहोत। कान देऊ नये का, एवढं इंटरेस्टिंग वाटल का बा कसं असलं पाहिजे फिजिक्सचं बेसिक नॉलेज। तेव्हा सुरुवात करून राहिलो, कल्पना करा बा का ही एक बॉडी आहे, लक्षात ठेवा ऑब्जेक्ट आहे की जो ऑब्जेक्ट आहे ना इनफायनाइट पार्टिकल पासून बनलेला आहे आणि ही बॉडी किंवा ऑब्जेक्ट या ऍक्सिस भोवती फिरत आहे। लक्षात ठेवा इनफायनाइट पार्टिकल पासून बनलेली आहे, याचा अर्थ प्रत्येक पार्टिकलला मास राहील। तर माझं म्हणणं आहे बा का हा पहिला पार्टिकल आहे की ज्याचा मास m1 आहे, त्याचं या ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स r1 आहे। जर हा पार्टिकल सुटलास तर तो असा जाईल, म्हणजे याला लक्षात ठेवा लिनियर व्हेलॉसिटी सुद्धा प्राप्त होईल आणि ते मी दाखवत हा काय न बात v1। एकच पार्टिकल आहे असं नाही, मी दुसरा पण दाखवत आहो का बा लक्षात ठेवा का हे झालं त्याचं मास, हे झालं त्याचं डिस्टन्स, ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स। बोला एवढं जर समजत असेल तर, आणि हे झाली त्याची लिनियर व्हेलॉसिटी। हा दुसरा पार्टिकल पाहिजे असेल तर मी तिसरा पार्टिकल दाखवतो, हे त्याचं डिस्टन्स आहे ऍक्सिस पासूनचं, हे मास आहे आणि हे झाली त्याची लिनियर व्हेलॉसिटी। असे अनंत पार्टिकल आहेत, इनफायनाइट पार्टिकल आहे। हा झाला r1 r2 r3 डॅश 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 rn, एवढा हा झाला त्याचा मास, हे झाली त्याची लिनियर व्हेलॉसिटी आणि याला इथं नाव देतो मी ओ। फारच मजा येईल, कसं बोलता येते हो। ही बॉडी फिरत आहे, ऑब्जेक्ट फिरत आहे, ज्या व्हेलॉसिटीनं फिरत आहे त्याला अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणतात, असं दाखवलं पाहिजे। तर मी सुरुवात करत आहो, एवढी बडबड केली तर आता हे समजायला पाहिजे का कन्सिडर द रिजिड ऑब्जेक्ट consisting of n particle, each of masses m1, m2, m3 dash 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 mn। काय म्हटलं बा, कन्सिडर द रिजिड ऑब्जेक्ट consisting of n particle, each of masses m1, m2, m3 dash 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 mn, situated at a distance r1, r2, r3 dash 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 rn from the axis of rotation। ठीक आहे, काय म्हटलं, r1, r2, r3 dash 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 rn from the axis of rotation। Let v1, v2, v3, v1, v2, v3, v4 dash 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 vn be the linear velocity, be the linear है ना, vn be their linear velocities। एवढं झालं पहा, तीन वाक्य सांगली। कन्सिडर द रिजिड ऑब्जेक्ट consisting of n particle, each of masses m1, m2, m3 dash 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 mn, situated at a distance r1, r2, r3 dash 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 rn from the axis of rotation। Let v1, v2, v3 dash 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 vn be their linear velocity। बोला, we know that relation between linear velocity and angular velocity शिकवलं म्या। linear velocity and angular velocity is v is equal to r omega, मॅग्निट्यूड मध्ये लिहिता। Therefore linear velocity of first particle is v1 is equal to r1 omega, linear velocity of second particle is v2 is equal to r2 omega dash dash dash
linear velocity of nth particle is Vn is equal to Rn ओमेगा. तुमच्या मनात यायला पाहिजे का सर इथं ओमेगा 1 ओमेगा 2 ओमेगा 3 असं का नाही दिलं. अरे बा ऑब्जेक्ट जर अँग्युलर वेलॉसिटी ओमेगानं फिरत असल तर त्याचा प्रत्येक पार्टिकल सुद्धा याच वेगानं फिरल. तो काही मागं राहणार नाही. जो ऑब्जेक्टचा वेग असल त्या तोच वेग त्याच्या पार्टिकलचा असतो. As the object rotating with angular velocity omega, each and every particle of the object also rotated with angular velocity omega. Therefore, लक्षात ठेवा, we consider only omega. बोला, ठीक आहे. मग आता एवढं जर झालं असेल तर लक्षात ठेवा माझं म्हणणं काय. पहा, तुम्ही पहिले आहे ना आपला शब्द आहे अँग्युलर मोमेंटम, याच्यावर तर बिलकुल जाणार नाही. पहिले पूर्ण बेसिक आहे का. एक नंबर तुम्हाला काय समजल बात एक्सप्रेशन. तर मी पहिल्यांदा विचार करत आहोत लिनियर मोमेंटम. लिनियर मोमेंटम बस एवढं लक्षात ठेवा, फारच सोपं आहे. हो, इट इज डिनोटेड बाय पी. ठीक आहे. अँड इज गिवन बाय फॉर्म्युला. डोक्यामध्ये बसवा तर जमल आहे ना. काय आहे फॉर्म्युला तर MV असं आहे. काय सांगलं पहा मग बरोबर समजते. ठीक आहे. लिनियर वेलॉसिटी आहे फर्स्ट पार्टिकलची V1, मास आहे फर्स्ट पार्टिकलचं M1. तर डोक्यामध्ये आलं पाहिजे का बाय M1 V1 या दोघांचा गुणाकार केला तर तो जो मिळाला त्याला म्हणतात लिनियर मोमेंटम अँड इज डिनोटेड बाय P1. हे काय सांगलं, काय अर्थ निघते. प्रॉडक्ट ऑफ मास ऑफ द बॉडी ऑर पार्टिकल अँड इट्स लक्षात ठेवायचं लिनियर वेलॉसिटी इज कॉल्ड ॲज लिनियर मोमेंटम अँड इज डिनोटेड बाय P अँड इज गिवन बाय फॉर्म्युला P इज इक्वल टू MV. व्हॉट इज लिनियर मोमेंटम? Product of mass of the body and its linear velocity is called linear momentum. मी फालतूच काहीच सांगून नाही राहिलो. बरोबर मन लावून ऐकता. मग आता एवढं जर झालं असेल तर एवढा पसारा मी पूर्ण कमी करतो कारण माझ्याजवळ जागा कमी आहे. फक्त मी सध्या काय करून राहिलो फर्स्ट पार्टिकलची लिनियर व्हेलॉसिटीचा विचार करत आहोत. तर मला लक्षात ठेवा इथं लिहून राहिलो लिनियर मोमेंटम. लिनियर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल. बरोबर आहे का. फर्स्ट पार्टिकल मी सांगत आहो ना. शेवटी बेसिक संपल्यावर तुम्ही म्हणसाल वा, खोटं असेल तर पाहून घेता. लिनियर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल इज P1 इज इक्वल टू M1 V1. बोल पा. मग एवढं जर झालं असल तर बा डोक्यात कसं आलं पाहिजे. ह्या ना याले मी नंबर लक्षात ठेवा, मन लावून बरोबर ऐकायचं. याने नंबर मी देऊन राहिलो 1. लक्षात ठेवा V1 ची व्हॅल्यू आहे R1 ओमेगा. याच्यात ठेवायचं. याच्या खाली लिहायचं आहे पुटिंग दी व्हॅल्यू ऑफ V1 फ्रॉम इक्वेशन 1 वी गेट P1 इज इक्वल टू M1. V1 च्या ऐवजी ठेवायचं R1 ओमेगा. बोल पा. याला नंबर मी देऊन राहिलो 2. मन लावून ऐका एक्सप्रेशन मग पाहू. पहिले तर बेसिक क्लिअर करत आहोत का बा कुठून आलं कसं आलं. ठीक आहे. मन लावून ऐका मी काय बोलत आहो. मोमेंटम लिनियर मोमेंटम. Linear momentum is called angular momentum and is denoted by L. आणि बापाचा बाप म्हणजे आजा. तसं मोमेंटमचं मोमेंट लक्षात ठेवा त्यालाच म्हणतात अँग्युलर मोमेंटम. काय म्हणतात अँग्युलर मोमेंटम. व्हॉट इज मोमेंट ऑफ linear momentum is called angular momentum and is given by formula. लक्षात घ्या वेक्टर मध्ये सांगत आहो R क्रॉस P. its magnitude is P आहे ना into R.
बोल पहा. ठीक आहे, डोक्यावरून गेलं, काही टेन्शन नाही घ्यायचं. मी म्हटलं का मोमेंट ऑफ लिनियर मोमेंटम इज कॉल्ड ऍज अँग्युलर मोमेंटम. ठीक आहे, अरे हो का नाही, तर बा लक्षात ठेवा काय दिसते बा, तर बा डोक्यात आलं पाहिजे. काय आलं बा, व्हॉट इज पी, लिनियर मोमेंटम. व्हॉट इज आर, इट्स परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम एक्सिस ऑफ रोटेशन. द प्रोडक्ट ऑफ लिनियर मोमेंटम ऑफ द ऑब्जेक्ट and its perpendicular distance from axis of rotation is called as angular momentum. बस हे आहे. बोला मग आता एवढं जर झालं असल तर बा यालाच मोमेंट ऑफ आहे ना लिनियर मोमेंटम म्हणतात. बसलं का डोक्यात? काय बोललो, मोमेंट ऑफ लिनियर मोमेंटम इज कॉल्ड angular momentum. It is denoted by L and is given by formula L is equal to P into R. बोला मग लक्षात ठेवायचं काय सांगत आहोत बा, लिनियर आहे ना अँग्युलर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल. इथं वन लिहायचा, इथं वन लिहायचा, इथं वन लिहायचा. अँग्युलर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल इज L1 बरोबर P1 R1. Putting the value of P1 from equation 2 in this equation, L1 is equal to M1 R1 omega. या P1 ची व्हॅल्यू टाकली, हा R1 जशानं तसा. L1 is equal to M1 R1 into R1 म्हणजे R1 स्क्वेअर ओमेगा. बोल बा, ठीक आहे. तुम्ही शिकले हो, काय शिकले? तुम्ही शिकले व्हॉट इज एम, मास. व्हॉट इज आर, है ना डिस्टन्स ऑफ पार्टिकल फ्रॉम एक्सिस ऑफ रोटेशन. हे पाहिजे मास ऑफ द पार्टिकल अँड इट्स है ना स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स फ्रॉम एक्सिस ऑफ रोटेशन इज कॉल्ड मोमेंट ऑफ इनर्शिया. म्हणून याच्या ऐवजी आपल्याला टाकता येते आय. ठीक आहे, ओमेगा. असं मला पहिल्या पार्टिकलचं महत्व नाही, पूर्ण बॉडीचंही काढू आपण. मला फक्त हे सांगायचं आहे का बा अँग्युलर मोमेंटमची दुसरी व्याख्या तयार झाली, ते पार्टिकल वरून असो की बॉडी वरून असो. बोला काय असो बा, पार्टिकल वरून असो की बॉडी वरून असो, काय दिसते बा, द प्रॉडक्ट ऑफ मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ ऑब्जेक्ट अँड इट्स अँग्युलर वेलॉसिटी इज कॉल्ड अँग्युलर मोमेंटम. पार्टिकल असेल तर कसा म्हणशील, प्रॉडक्ट ऑफ मोमेंट ऑफ एनर्जिया ऑफ द पार्टिकल अँड इट्स अँग्युलर वेलॉसिटी इज कॉल्ड अँग्युलर मोमेंटम. नवीन व्याख्या. बोल पहा, तर बा शिकलो काय, तर बा पहिली व्याख्या तयार झाली का बा लक्षात ठेवा, हे वाली मोमेंट ऑफ लिनियर मोमेंटम इज कॉल्ड अँग्युलर मोमेंटम. इट्स मीन्स दॅट, समजते का, इट्स मीन्स दॅट प्रोडक्ट ऑफ लिनियर मोमेंटम ऑफ द बॉडी ऑब्जेक्ट ऑर पार्टिकल जे असेल ते अँड इट्स perpendicular distance from the axis of rotation. पहिली डेफिनेशन. दुसरी डेफिनेशन आपण शिकलो का बा लक्षात ठेवा, तो प्रॉडक्ट ऑफ मोमेंट ऑफ एनर्जिया ऑफ द पार्टिकल अँड इट्स अँग्युलर व्हेलॉसिटी इज कॉल्ड अँग्युलर मोमेंटम. डन. पुढं पहा मग एवढं जर झालं असं तर बा लक्षात ठेवा, याच्यावर एक्सप्रेशन विचारतात. आता बढिया एक्सप्रेशन तुम्हाला समजणार आहे. डिफाइन अँग्युलर मोमेंटम ऑफ ए रोटेटिंग बॉडी, स्टेट इट्स युनिट अँड डायमेन्शन, ऑब्टेन अन एक्सप्रेशन फॉर द अँग्युलर मोमेंटम ऑफ द रोटेटिंग बॉडी. आता कसं समजते पहा,
angular momentum इथं काय angular momentum of rotating body about a given axis is defined as the product of moment of inertia about given axis, product of moment of inertia of the body about the given axis and its angular velocity. It is denoted by L and is given by formula L is equal to I omega, where I is the moment of inertia of the body and omega is the angular velocity. SI unit is kg मीटर स्क्वेअर पर सेकंड. लक्षात ठेवा सीजीएस सिस्टीम मध्ये केजी च होईल ग्रॅम सेंटीमीटर स्क्वेअर पर सेकंड. डायमेन्शन m1 l2 t टू दी पॉवर -1. काय बोललो इथं लिहून राहिलो m1 l2 t टू दी पॉवर -1 हे आहे त्याचं डायमेन्शन. कळत पाठ पाहिजे m1 l2 t टू दी पॉवर -1. बोला तर मग आता आपण डिफाईन अँग्युलर मोमेंटम पाहिलं, कशी त्याची व्याख्या तयार झाली ते पाहिलं. याचं एसआय युनिट तोत्या नाही, हे आहे त्याचं बेसिक का अशी तयार झाली. ठीक आहे, बेसिक पासून सांगत हाव. तर बा याचं एसआय युनिट पण सांगलं, सीजीएस युनिट पण सांगलं, याचं डायमेन्शन पण सांगलं. याचं आता तुम्हाला एक्सप्रेशन सांगतो. पहा मग आता पूर्ण बेसिक क्लिअर आहे. म्हणजे आता काही मराठी वापरायचं काम नाही, 5 मिनिटात एक्सप्रेशन समजते. कन्सिडर द रिजिड ऑब्जेक्ट. Consider the rigid object rotating about an axis passing through the point O with constant angular velocity omega as shown in figure. Consider a rigid object rotating about an axis passing through the point O with constant angular velocity omega as shown in figure. असं लिहायचं बा. Suppose that the object consists of n particle each of masses m1, m2, m3 dash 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 mn situated at a distance r1, r2, r3 dash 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 rn from the axis of rotation. तो भाई इथं लिहून राहिलो सिच्युएटेड आहे ना, ऍट ए डिस्टन्स r1, r2, r3 dash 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 rn from the axis of rotation. बोला रिस्पेक्टिव्हली लिहायचं विसरू नका. As the object rotated with angular velocity omega, each and every particle of the body also rotated with uniform angular velocity omega. जर बॉडी ओमेगाच्या वेगानं फिरत असेल तर त्याचा प्रत्येक पार्टिकल ओमेगाच्याच वेगानं फिरल. कोणत्याचा काही वेग कमी राहणार नाही. बट दे हॅव डिफरंट लिनियर वेलॉसिटी. काहून असं बोललो, इथून जर सुटला असा जाईल, असा सुटला तर असा जाईल. म्हणजे प्रत्येकाची लिनियर वेलॉसिटी वेगवेगळी राहील. आणि म्हणून मी म्हणतो का लेट v1, v2, v3 डॅश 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 vn be the आहे ना, be their linear velocity. Therefore linear velocities of first particle is V is equal to V1 is equal to, we know that relation between linear velocity and angular velocity is V1 is equal to V is equal to R omega. Therefore V1 is equal to R1 omega. Linear momentum of the first particle is P1 is equal to,
आताच शिकवलं व्हॉट इज लिनियर मोमेंटम. तर मला लक्षात घ्या, प्रॉडक्ट ऑफ दी मास ऑफ पार्टिकल अँड इट्स लिनियर वेलॉसिटी इज कॉल्ड लिनियर मोमेंटम अँड इज गिवन बाय P1 is equal to M1 V1. याला नंबर द्यायचा 1. पुटिंग दी व्हॅल्यू ऑफ V1 फ्रॉम इक्वेशन 1 इन धिस इक्वेशन वी गेट P1 is equal to M1 V1 च्या ऐवजी R1 ओमेगा. बोला याला नंबर द्यायचं 2. मला वाटते बा आता तर समजायला पाहिजे, आता डबल घासून मजा नाही. ठीक आहे, एवढं जर झालं असेल तर अँग्युलर मोमेंटम, तर बा अँग्युलर मोमेंटमचं सूत्र आहे का बा L1 is equal to P1 into R1. शिकवलं अँग्युलर मोमेंटम, मोमेंट ऑफ दी moment of the linear momentum is called angular momentum. ठीक आहे, मग एवढं जर झालं असं तर बा या P1 ची व्हॅल्यू, पुटिंग दी व्हॅल्यू ऑफ P1 फ्रॉम इक्वेशन 2 इन धिस इक्वेशन वी गेट L1 is equal to M1 R1 ओमेगा इंटू R1. एवढी P1 ची व्हॅल्यू इथं P1 च्या ऐवजी ठेवली, हा R1 जशानं तसा, L1 बरोबर M1 R1 इंटू R1 स्क्वेअर ओमेगा. Similarly, angular momentum of second particle is L2 is equal to M2 R2 square omega. Angular momentum of third particle is M3 R3 square omega. In this way, angular momentum of the nth particle is Ln is equal to Mn Rn square omega. बोला total angular momentum of the object, पूर्ण ऑब्जेक्टचा angular momentum is equal to the sum of angular momentum of all the particle of the object or in the body. बोला काय बोललो, total angular momentum of the object or body is equal to the sum of angular momentum of all the particle in the body, and therefore L is equal to L1 plus L2 plus L3 dash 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 Ln. बोला एवढं जर झालं असन तर बा लक्षात ठेवा, L is equal to L1 ची किंमत M1 R1 स्क्वेअर ओमेगा प्लस M2 R2 स्क्वेअर ओमेगा प्लस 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 याने मिटवत हाव, काही इलाज नाही. प्लस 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 येत आहे ना, काय याचा आहे MN Rn स्क्वेअर ओमेगा. यालाच कसं मांडता येते, M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर प्लस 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 Mn Rn स्क्वेअर, हा ओमेगा कॉन्स्टंट बाहेर काढायचा. बोला M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर प्लस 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 याला कसं लिहिल्या जाते, तर बा पहिल्या पिरियड मध्ये शिकवलं, L is equal to summation I is equal to 1 to N Mi Ri स्क्वेअर असं ब्रॅकेट मध्ये, आणि इथं लिहायचं ओमेगा. काय दिसते हो, Mi Ri स्क्वेअर. व्हॉट इज M and R square? M is the mass of the body, R is the distance of the body from axis of rotation, त्याचा स्क्वेअर आहे. तर मग मोमेंट ऑफ इनर्शियाची डेफिनेशन शिकलो. सांगलं तुम्हाला का हे लक्षात ठेवा का बा त्या बॉडीचं मास आणि त्याचं ऍक्सिस पासूनच्या डिस्टन्सचा स्क्वेअर याच्या प्रॉडक्टला मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणतात. ठीक आहे, the product of mass of the body and square of its distance from the axis of rotation is called moment of inertia. Therefore, this is the moment of inertia and is denoted by I. Therefore, इथं लिहून राहिलो, L is equal to I omega. This is the expression for angular momentum of the body. लक्षात ठेवा, about an axis.
समजते? This is the expression for moment of inertia of the body about an axis passing through the point O. तर आज आपण अति महत्वाचा पॉइंट पाहणार आहोत. Obtain the relation between torque and angular acceleration of rotating body. काय म्हणत आहोत आता, ही एक लक्षात ठेवा, ऑब्जेक्ट आहे. हा झाला तुमचा ऑब्जेक्ट. असा हा ऑब्जेक्ट या ऍक्सिस भोवती फिरत आहे. असा ठीक आहे. या ऑब्जेक्ट कसा बनला असेल तर बा इनफायनाइट पार्टिकल पासून. ऑब्जेक्ट जर फिरत आहे तर त्याचे पार्टिकल पण फिरतील, आणि म्हणून मी पहिला पार्टिकल दाखवत आहो. लक्षात ठेवा हा वाला, की ज्याचं मास आहे m1. मोठं काढतो m1. ठीक आहे. की ज्याचं या ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स लक्षात ठेवा काय आहे बात, r1. असं. त्याच्यानंतर दुसरा पार्टिकल पाहिजे असेल तर दाखवतो. मला लक्षात ठेवा या झाला तुमचा दुसरा पार्टिकल. असा ठीक आहे. की ज्याचं मास काय आहे बात आहे ना m2, आणि त्याचं ऍक्सिस पासूनचं अंतर आहे r2. तर मला लक्षात ठेवा एवढं जर समजत असल तर काय सांगत आहो, असं करता करता nth पार्टिकल की ज्याचं मास मी म्हटलं बा का mn, आणि त्याचं ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स काय आहे बा का rn. हे झाली तुमची आकृती. जास्त त्रास घ्यायचा काम नाही, बस एवढं दाखवलं तरी सफिशियंट. चौथा जर दाखवायचा असेल तर दाखवू शकता, कारण nth पार्टिकल आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. हा फिरत आहे बा तर ह्या कशाच्या वेगानं फिरत आहे तर अल्फाच्या, ज्याला आपण अँग्युलर ऍक्सलरेशन असं म्हणतो. तर मग मी शुभारंभ करून राहिलो. तर मग इथं दाखवताना असं दाखवायचं म्हणजे जेणेकरून व्यवस्थित होईल. तर मग सुरुवात काय करायचं आहे का, कन्सिडर द रिजिड ऑब्जेक्ट rotating about an axis passing through the point O. As. Consider the rigid object rotating about an axis passing through the point O with constant angular acceleration alpha as shown in figure. असं वर्णन करा. Consider a rigid object rotating about an axis passing through the point O with constant angular acceleration alpha as shown in the figure. The axis of rotation is perpendicular to the plane of the figure. हे ऑब्जेक्ट आहे आणि हा ऍक्सिस आहे. हा असा फिरत आहे म्हणजे ह्या ऍक्सिस याला परपेंडिक्युलर झाला. The axis of rotation is perpendicular to the plane of the figure. Suppose that object consisting of n particle. Suppose that object consisting of n number of particle of masses m1, m2, m3 dash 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 mn. रोजच हे सांगतो आपण, कॉमनच आहे. सिच्युएटेड ऍट ए डिस्टन्स r1, r2, r3 dash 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 rn फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. हे तर पाठ होऊन गेलं पाहिजे, प्रत्येक एक्सप्रेशन मध्ये येते. तर मग इथं लिहिलं r1, r2, r3 डॅश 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 rn. बोला मग आता एवढं जर झालं असं ठीक आहे. ऍज द ऑब्जेक्ट रोटेट विथ अँग्युलर ऍक्सलरेशन अल्फा, all the particle of the object also rotate with same angular acceleration alpha. इथपर्यंत आपण शिकलो.
आजपर्यंत अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणाचो, आज अँग्युलर ऍक्सलरेशन म्हणतो. जर ऑब्जेक्ट या अँग्युलर ऍक्सलरेशन न फिरत असेल तर याचे प्रत्येक पार्टिकल सुद्धा या अँग्युलर ऍक्सलरेशन नच फिरतील. बट देअर लिनियर ऍक्सलरेशन आर डिफरंट. बोला, ठीक आहे. The linear acceleration of first particle is, we know that, linear acceleration. ठीक आहे. काय शिकलो होतो 11व्या वर्गात? Relation between linear acceleration and angular acceleration is given by A is equal to R alpha. असं शिकलो. तर बा याच्यावरून मांडता येते. बोला, समजते का? लिनियर ऍक्सलरेशन ऑफ फर्स्ट पार्टिकल इज A1 is equal to R1 alpha. ह्या 1 नाही घेतला कारण ऑब्जेक्ट जर अल्फानं फिरत असेल तर त्याचे प्रत्येक पार्टिकल सुद्धा अल्फानच फिरतील, म्हणजे अँग्युलर ऍक्सलरेशन न फिरतील. बोल बा, याने नंबर देऊन टाकायचं. एक लहानचं एक्सप्रेशन आहे आणि सोपं आहे. तर मग एकदा मी रिपीट मारून देतो. कन्सिडर दी ऑब्जेक्ट. Consider a rigid object rotating about an axis passing through the point O with constant angular acceleration alpha as shown in figure. The axis of rotation is perpendicular to the plane of the figure. Suppose that object consisting of n number of particles of masses m1, m2, m3 dash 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 mn situated at a distance r1, r2, r3 dash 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 rn from the axis of rotation. बोल बा, एवढं जर झालं असल तर मी पुढं सांगलं, as the object rotated with angular acceleration alpha, all the particles of the object also rotated with angular acceleration alpha, but their linear acceleration are different. Bolba. We know that relation between linear acceleration and angular acceleration is A is equal to R alpha. Therefore, linear acceleration of first particle is A1 is equal to R1 alpha. Hence, force acting on the first particle of mass m1. काय बोललो बा? का बा हा फोर्स आहे, हा कोणावर ऍक्ट होत आहे? पहिल्या फर्स्ट पार्टिकल वर ऍक्ट होत आहे, म्हणून F1 लिहायचं इज इक्वल टू m1 A1. हा जो फॉर्म्युला आहे 9th क्लास मध्ये आहे. मास मल्टिप्लाइड बाय लिनियर ऍक्सलरेशन इज द फोर्स. बोला, ठीक आहे. प्रॉडक्ट ऑफ मास ऑफ द बॉडी अँड इट्स लिनियर ऍक्सलरेशन इज इक्वल टू द फोर्स ऍक्टिंग ऑन द बॉडी. तर मग 9th क्लास मध्ये हा फॉर्म्युला शिकलो आपण. हेन्स द फोर्स ऍक्टिंग ऑन द फर्स्ट पार्टिकल ऑफ मास m1 इज F1 इज इक्वल टू m1 A1. ठीक आहे. Putting the value of A1 from equation 1 in this equation, F1 is equal to m1 R1 alpha. बोला, याला इक्वेशन 2 देतो. हे झालं इक्वेशन नंबर 2. ठीक आहे. आता तुम्हाला माहित आहे बा मोमेंट ऑफ फोर्स. मोमेंट ऑफ फोर्स समजते, काल शिकवलं होतं. बाबाचे बाबा, बापाचा बाप म्हणजे आजा. फोर्सचा फोर्स म्हणजे मोमेंट ऑफ फोर्स, which is called as torque. Moment of force acting on the first particle is given by torque. फर्स्ट पार्टिकल आहे म्हणून 1 लिहिलं. तर याचा जनरल फॉर्म्युला F इज इक्वल टू F इंटू R. काय अर्थ होते का फोर्स ऍक्टिंग ऑन द पार्टिकल and at a distance r from the axis of rotation. Here the product of force acting on the particle
and rotating about an axis passing through the point O and its distance from the axis of rotation. हे आहे टॉर्क. तर मग फर्स्ट पार्टिकल वर ऍक्ट होत आहे, तर मग याचा अर्थ झाला इथं मी 1 दाखवतो बस. याचा मिनिंग एवढाच आहे बघा, फर्स्ट पार्टिकल वर ऍक्ट होत आहे. तर काय बोललो बघा, मोमेंट ऑफ फोर्स ऍक्टिंग ऑन द फर्स्ट पार्टिकल इज टॉर्क 1 is equal to F1 R1. टॉर्क 1 is equal to F1 की वैल्यू या इक्वेशन, पुटिंग द वैल्यू ऑफ F1 फ्रॉम इक्वेशन 2 in this equation we get M1 R1 अल्फा. एवढं लिहिलं याच्या ऐवजी आणि हा R1. टॉर्क 1 is equal to M1 R1 into R1 means R1 square alpha. बोला. Similarly, torque acting on the second particle is torque 2 is equal to M2 R2 square alpha. Hello, torque acting on the third particle is torque 3 is equal to M3 R3 square alpha. Dash dash dash. लक्षात ठेवा, इथं वर्त लिहून राहिलो टॉर्क ऍक्टिंग ऑन दी लास्ट पार्टिकल. बोला. और nth पार्टिकल इज टॉर्क n is equal to mn rn स्क्वेअर अल्फा. ठीक आहे. मग एवढं जर झालं असं तर डोक्यात आलं पाहिजे. टोटल टॉर्क ऍक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इज इक्वल टू द सम ऑफ टॉर्क ऍक्टिंग ऑन ऑल पार्टिकल. काय समजलं बा? वा या ऑब्जेक्ट वर जेवढा काही टॉर्क ऍक्ट होत असेल तो किती असेल बा, तर या ऑब्जेक्टच्या जेवढे काही पार्टिकल आहेत त्याच्यावर ऍक्ट होणाऱ्या टॉर्कच्या बेरजे एवढा. बोला. ह्या एक हात हे डोकं सर्वांची बेरीज करून ह्या सरांची बॉडी, म्हणजे मग अर्थ त्या झाला टोटल टॉर्क ऍक्ट ऑन दी ऑब्जेक्ट इज इक्वल टू दी सम ऑफ टॉर्क ऍक्टिंग ऑन all the particle and is given by torque is equal to torque 1 plus torque 2 plus torque 3 plus torque n. बोल बा. मग एवढं जर समजलं असल तर बा याच्यावरून काय मांडता येते, माझ्यापाशी जागा नाही म्हणून याले मिटवत हाव. ठीक आहे बा. सर्वांची बेरीज, तर इथं व्हॅल्यू भरून टाका. टॉर्क इज इक्वल टू टॉर्क 1 ची व्हॅल्यू आहे M1 R1 स्क्वेअर अल्फा. M1 R1 स्क्वेअर अल्फा प्लस M2 R2 स्क्वेअर अल्फा प्लस MN RN स्क्वेअर अल्फा. बोला. इथून अल्फा कॉमन निघते. टॉर्क इज इक्वल टू M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर प्लस MN RN स्क्वेअर. असं ह्या अल्फा. एवढं जर झालं असल तर आता तुम्हाला समजायला पाहिजे का बा मास मल्टिप्लाय ना प्रोडक्ट ऑफ मास ऑफ द पार्टिकल अँड इट्स square of its distance. Product of mass of the particle and square of its distance is called moment of inertia. सर्व पार्टिकलच्या मोमेंट ऑफ इनर्शियाची बेरीज आहे. म्हणजे याने कसं दाखवता येते तर बा टॉर्क इज इक्वल टू समेशन I is equal to 1 to n. लक्षात ठेवा MI RI स्क्वेअर आणि हा अल्फा. हे इथं लिहून राहिलो. एवढं जर झालं असेल तर टॉर्क इज इक्वल टू दिस क्वांटिटी इज मोमेंट ऑफ इनर्शिया अँड इट इज डिनोटेड बाय I. Therefore torque is equal to I alpha.
इट मीन्स दॅट लक्षात ठेवा टॉर्क इज इक्वल टू मोमेंट ऑफ इनर्शिया मल्टिप्लाइड बाय अँगुलर ऍक्सलरेशन. अँगुलर ऍक्सलरेशन. मग आपला प्रश्न होता आहे ना, डिराइव्ह आहे ना, ऑब्टेन द एक्सप्रेशन फॉर रिलेशन बिटवीन टॉर्क अँड अँगुलर ऍक्सलरेशन. तर काय नातं आहे बा, तर टॉर्क इज इक्वल टू आय अल्फा मोमेंट ऑफ इनर्शिया लक्षात ठेवा मल्टिप्लाइड बाय अँगुलर ऍक्सलरेशन इज द टॉर्क. दिस इज द एक्सप्रेशन फॉर रिलेशन बिटवीन टॉर्क अँड अँगुलर ऍक्सलरेशन. मला असं वाटते बा का मी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शिकवलं.